हॅलो हॅलो एव्हरीवन. तर हे पानफुटीचं झाड आहे आणि याला मिरॅकल लीफ म्हणतात. हे एक ट्रेडिशनल मेडिसिन आहे. याच्यापासून आयुर्वेदिक मेडिसिन बनवले जातात. ज्यांना डायबिटीजचा त्रास आहे, शुगर जास्त असते, त्यांनी ही पानं सकाळी अंशापोटी खाल्ली पाहिजे. तसेच ज्यांना किडनी स्टोन आहे किंवा युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन आहे, किडनीमध्ये सूज असते, त्यांनी सुद्धा ही पानं सकाळी खाल्ली पाहिजे. ज्यांच्या जखमा भरून येत नाही तर त्या जखमा भरून यायला पण हे पान खूप उपयोगी आहे. आणि ज्या लोकांना कफचा त्रास असतो तर म्युकस लुझनिंगसाठी सुद्धा तुम्ही हे पान खाऊ शकता. तर हे पान कशा पद्धतीने खायचं याची माहिती मी तुम्हाला उद्या सांगणार आहे. स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड.